गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. महावितरण अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ओठवणे येथील शाळकरी मुलाचा हकनाक बळी गेलाय. अशीच परिस्थिती सावंतवाडी शहरात देखील उद्भवण्याची शक्यता आहे. अभियंत्यांच्या बेजबाबदारपणामुळे मनुष्यहानी होते. जे उठवणीत घडलं ते पुन्हा सावंतवाडीत घडल्यास जबाबदार कोण? शासकीय मदत देऊन गेलेली व्यक्ती पुन्हा येणार का, हा सवाल उपस्थित होतोय. पाहुयात ग्राउंड रिपोर्ट. ओटवणे गवळीवाडी येथील शाळकरी मुलाचा गुरुवारी दुर्दैवी मृत्यू झाला. विनय नदीपलीकडे गेलेल्या म्हशी आणण्यासाठी गेला असता हा प्रकार घडला. विद्युत भारित वीज वाहिनी तुटून ओटवणे बावळाट सीमेदरम्यानच्या तेरेखोल नदीपात्रात पडल्यानं त्या 14 वर्षीय शाळकरी मुलाचा हकनाक जीव गेला. महावितरणच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष याला कारणीभूत ठरलं. शाळकरी मुलाच्या मृत्यूनंतर शासकीय मदतीच्या आश्वासनासह सांत्वन करायला गेलेल्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी त्या ट्रान्सफॉर्मरची अवस्था दाखवून दिली. शासकीय मदतीनं गेलेला मुलगा परत येणार आहे का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केला. शासकीय यंत्रणेशिवाय तुम्ही इतर काही करू शकत नाही, पण ते DP बदलायचं काम शासकीय यंत्रणेचं होतं का नव्हतं? त्यावेळी शासकीय यंत्रणेने म्हटलं का आमचं शासकीय यंत्रणेचं काम आहे, आमचं लगेच झालं पाहिजे म्हटलं का? आता तुम्ही शासकीय यंत्रणा आणता. हे पहा, आम्ही बोलत असताना काही शब्द वर खाली होते, त्याबद्दल सुरुवातीलाच माफी मागतो मी तुमची. तुम्ही पण एक अधिकारी आहात, पण एक लक्षात घ्या, इथे मोठा जमाव जमलेला आहे. तुमचे अधिकारी 2च उभे आहेत. माणसं आहेत इथे 500 बाकीची. तुम्ही असं जर सांगायला लागला तर लोकांना काय सांगणार? ही लोक तुमच्या हाताखाली काम करणारी. अहो, पण तुम्ही जबाबदारी घेऊन काय तिथे स्टँड घेणार का? आम्हाला शासकीय यंत्रणेचं काही लागलेलं नाही आहे. तुम्ही तुमच्या जबाबदारीवरती काही आम्हाला सांगणार आहात का? शासकीय यंत्रणा म्हणजे तुम्ही डायरेक्ट आम्हाला काय आता MSCBचा आमदार कोण असेल त्याच्याकडे जाऊन एक मुलासाठी. अहो, महावितरणचं ठीक आहे, महावितरणचं मी सांगत नाही आहे. तुमचा जो हलगर्जीपणा झालेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय भरपाई करणार आहात का नाही? आता तुम्ही साहेब कुठे आहात? आता कुठे आहात? बुडाला तुम्ही, आम्ही थांबतो इथे. तुम्ही ओटवण्यामध्ये गवळीवाड्याला या, इथली परिस्थिती बघा आणि तुम्ही इथे बोला. मग आता तुमचे 2 अधिकारी आलेले आहेत, ते काही बोलू शकत नाही. तुम्ही तिथून बसून हे बिंदास बोलू शकता. शासकीय मदत आम्ही परत लवकर देण्याची हमी घेतो. लवकर म्हणजे कधी? लवकर म्हणजे मला डेट स्पेसिफिक डेट आहे ना. नंतर नाही झालं तर काय? ते सांगतो ना, 3 महिन्याची मदत मिळवून देऊ. स्वतःची जबाबदारी. त्यासाठी जे काही कागदपत्र लागतील ते सुद्धा गोळा करायचे ग्राहकाला अडचण येऊ द्या. 3 महिने साहेब नाही मिळाले ते पण बोला ना. 3 महिने नाही मिळाले तर आम्ही जबाबदारी घेतो. ठीक आहे, 3 महिन्याच्या आतच मिळवून देण्याची जबाबदारी त्याच्या पलीकडे जाणार. अशीच काहीशी परिस्थिती सावंतवाडी शहरात निर्माण झाली आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. संचयनी पॅलेस समोरील औदुंबराच्या झाडाच्या मेनलाईनवर आलेल्या फांद्या न तोडल्यानं काही दिवसांपूर्वी अनर्थ घडला असता. सुदैवानं एकाचा जीव बचावला, पण परिस्थिती तशीच आहे. भर बाजारात ही अवस्था आहे. जवळ 2 शाळा, 2 कॉलेज असून रहदारीचं हे ठिकाण आहे, तरी अधिकाऱ्यांचे डोळे काही उघडत नाहीये. युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांच्या घराशेजारील पोलचीही तीच परिस्थिती आहे. घरातील नळाला शॉक येतोय. ही परिस्थिती तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका. जो लाईटीचा जो खांब आहे त्या खांबाचा जी वायर आहे त्याच्यातून जी वीज लीक होते आणि त्यामुळे संपूर्ण आपली जी नळाची वगैरे फिटिंग असते त्या फिटिंगला पूर्णपणे शॉक येतो आणि त्या शॉकमुळे कोणत्याही प्रकारची जीवितहानी होता नाही यासाठी लवकरात लवकर MSCBने त्यावर तोडगा काढून नियोजन करून तोडगा काढावा.
त्याचप्रमाणे महावितरणला आम्ही तक्रार दिलेली आहे. त्याचप्रमाणे जी वायरीवर जी झाडी येते त्या झाडीमुळे सुद्धा एक मोठ्या प्रमाणाचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे ती झाडी त्यांनी लवकरात लवकर काढावी आणि त्या घराच्या जवळून ज्या तारा गेलेल्या आहेत त्यांचं नियोजन करून त्यावर उपाय काढावा. दरम्यान सावंतवाडीचे माजी आमदार जयानंद मटकर यांच्या निवासस्थानासमोरही हाच प्रकार. मटकरांचे कुटुंबीय देखील अनेकदा या भयंकर परिस्थितीला सामोरे गेले. वारंवार तक्रार अर्ज करून सुद्धा माजी आमदारांच्या कुटुंबियांच्या तक्रारीची साधी दखल या अधिकाऱ्यांना घ्यावीशी वाटली नाही. 5-6 वर्षापूर्वी ही वायर जी आहे ती वायर आमच्या घराच्या समोरनंच आमच्या आणि ते जी लोकॅलिटीमधली बिल्डिंग्स आणि आहेत त्या वायरी ह्या घराच्या समोरनं किंवा त्या बिल्डिंगच्या समोरनं जातात आणि आमच्या झाडांचे आणि हाईट एवढी आहे की त्या वायरींना टच होतो. आम्हाला सारखं MSEBला ह्या सूचना द्यावे लागतात की बाबा या वायरी संदर्भात काहीतरी ॲक्शन घ्या किंवा त्या वायरी लांब जातील किंवा कॉन्टॅक्टमधनं लांब जातील याच्यासाठी काहीतरी करा. कारण काय मध्ये घडलेल्या घटना आता की इकडे विद्यार्थी येतात, विद्यार्थी त्या कठड्यावर बसतात आणि त्यांच्या डोक्यावर आणि आमच्या कुटुंबाच्या पण लोकांच्या डोक्यावर आणि ह्या विजेच्या तारेचे स्पार्क पडतात आणि बऱ्याच अशा घटना घडल्यात ज्यावेळी आमच्या ह्या लोकांना त्या स्पार्क लागलेले आहेत किंवा त्यांचा अफेक्ट झालेला आहे. आणि या संदर्भात आम्ही वाड्यातले अनेक जण कंप्लेंट करायला गेलेलो. 4-5 वेळा आम्ही ह्या गोष्टीची कंप्लेंट केली. ह्यावर अधिकारी काय ते कारवाई करतील असं आम्हाला आश्वासन देण्यात आलं. मध्ये कोविड काळात हा प्रकार एवढा वाढलेला की आम्ही सह्यांची मोहीम घेऊन सगळ्या वाड्यातल्या लोकांनी त्यांच्याकडे जायचं म्हटलेलं. पण तेव्हा असे काही विषय झाले की तिकडे गेलं की पोलीस तक्रारही होते, नाहीतर कंप्लेंट करणाऱ्या माणसावरच गुन्हा दाखल केला जातो. हे असे प्रकार आपल्याकडे घडत आहेत. मुळात ह्या ज्या लाईन्स आहेत ह्या अंडरग्राऊंड गेल्या पाहिजेत जेणेकरून ह्याचा कोणालाच त्रास होणार नाही. पण हा सगळा प्रशासनाचा निर्णय आहे ऑफकोर्स. बट हा कुठेतरी त्रास दर दिवशी आम्हाला होतो. तिकडनं स्पार्क येतात आणि स्पार्क आमच्या अंगावर पडतात. नारळ किंवा काही झाडवरनं पडलं तर त्या वायरी पहिल्या खाली पडतात आणि त्याच्यानंतर ह्या लोकांना सगळ्यांना त्रास होतो. गप्प बसत आहेत लोक आपली कशाला देतात मला अजून कळलेलं नाही. आणि हा फक्त आमच्या एरियात असा विषय असा काही नाही आहे. माठेवाडा किंवा उगा बाजार बऱ्यापैकी हा विषय तसाच आहे की 11,000 kVच्या वायर प्रत्येकाच्या घरासमोरनं जातात आणि ह्याचा घरांवर पण प्रॉब्लेम होतो. ह्यांचे रेज आणि ह्यांची जी स्पार्क आहेत ना हे अक्षरशः घरापर्यंत येतात. लाईट गेली ना की ह्या विजेच्या वाहिन्यांमुळे आमच्या घरातले जे इलेक्ट्रॉनिक्सचे ते पण उडवले जातात. त्यामुळे लोकल ऑथॉरिटीने ह्याचा लवकर विचार करावा आणि आमच्या सगळ्यांची मदत करावी. एक दिवस किमान येऊन पावसाळ्याच्या वेळी हे बघावं की कशी इकडे प्रकार असतो. की असंही नाही की त्यांच्यापासून आम्ही लांब राहायला हवं किंवा ते विजेचे खांब आमच्यापासून लांब आहेत. हे रस्त्यावर जाता येताना घडणाऱ्या घटना आहेत किंवा आपल्या रोजच्या जीवनाच्या जिकडनं आपण जातो जिकडनं आपण आपल्या कामांना आणि जातो ह्या घडणाऱ्या घटना आहेत. त्यामुळे असंही काय नाही की ह्या गोष्टी लांब आहेत किंवा जवळ आहेत. त्यामुळे लोकल प्रशासनाने याचा प्लीज विचार करावा आणि सगळ्यांच्या जीवाशी खेळणं बंद करावं. पाहिलं तर गुरुवारी रात्री एक दुर्दैवी घटना ही ओटवणे गावात घडली. ओटवणे गावामधल्या एका 14 वर्षीय शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी अंत झाला. महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ही घटना घडल्याचा ग्रामस्थांकडून आरोप केला गेला आहे. याच संदर्भात आपण आता काही घडामोडी पाहिल्या. सावंतवाडी शहरातली ज्या वीज वितरणची मेन लाईन आहे ती आपण पाहिली, ज्याच्यावरनं संपूर्ण जो वीज पुरवठा आहे तो ते आपण पाहिलं. त्या ठिकाणी वाढलेली झाडं ही साधारणतः जून महिन्याच्या आत पावसाळ्याच्या आत तोडली जातात किंवा झाडाच्या फांद्या ज्या लाईनवर आल्यात त्या तोडल्या जातात. पण अद्यापपर्यंत त्या ज्या फांद्या आहेत त्या तशाच आहेत. त्या ठिकाणी शाळा, कॉलेज, मार्केट असा एरिया असताना सुद्धा महावितरणच्या अधिकाऱ्यांचं त्याकडे दुर्लक्ष झालेलं पाहायला मिळतं. पावसाच्या कमबॅकच्या वेळी जर घटना बघितली तर एक फांदी तुटून त्या वायरीवर पडली आणि सुदैवानं एकाचा जीव वाचला होता. मात्र हे झाल्यानंतर सुद्धा अद्याप महावितरणचे अधिकारी हे काही जागे झालेले दिसत नाही आहे. याआधी सावंतवाडीत घडलेली पाळंदे कुरिअरच्या जे मालक आहेत त्यांच्यासोबत घडलेली घटना अजूनही सावंतवाडीकर विसरलेली नाही. त्याला अनेक वर्ष झाली आहे. त्या दोघांचा झालेला दुर्दैवी अंत आजही सावंतवाडीकरांच्या लक्षात आहेत, आजही सावंतवाडीकरांच्या हृदयात आहे. ते विसरलेले नाहीत. पण आज आपण पाहिलं तर युवा रक्तदाता संघटनेचा अध्यक्ष असतील किंवा ज्या ठिकाणी मी उभा आहे ते सावंतवाडीचे माजी आमदार जयानंदजी मटकर असतील, या लोकांसाठी काम करणाऱ्या
या लोकप्रतिनिधींच्या असतील किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या बाबतीत सुद्धा महावितरणचे अधिकारी किती दक्ष आहेत, त्यांनी तक्रार केल्यानंतर त्याची ते किती दखल घेत आहेत हे यावरूनच आपल्याला दिसून येतं आहे. त्यांनी स्वतः याबद्दल आपली मतं व्यक्त केलेली आहेत. सांगायचं एवढंच आहे की महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आपल्या जबाबदारीची जाणीव ओळखून ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडू शकते, दुर्दैवी घटना होऊन मनुष्य हानी होऊ शकते, अशा ठिकाणी त्वरित कारवाई करणं गरजेचं आहे. पावसाळ्याआधी हे खरं होणं गरजेचं आहे. मात्र अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे किंवा दुर्लक्षामुळे या घटना वाढत चाललेल्या आहेत. एका 14 वर्षीय शाळकरी मुलाचा जीव गेला आहे, त्याच्या कुटुंबियावर काय बेतलेली असेल याची जाणीव महावितरणच्या अधिकाऱ्यांना कदाचित नसेल. हा प्रसंग कोणावरही येऊ नये, पण ज्यावेळी आपल्या कुटुंबावर, आपल्या घरात हा प्रसंग येतो त्यावेळी त्याची जाणीव ही प्रत्येकाला होत असते. त्यामुळे जे ओटवण्यात झालं ते सावंतवाडीतही याआधी झालं. त्यामुळे पुन्हा एकदा अशी वेळ सावंतवाडी शहरात येऊ देऊ नयेत, कारण ही काही उदाहरणं आहेत. अशी अनेक घटना, अशी अनेक प्रकरणं ही सावंतवाडी शहरात आहेत, सावंतवाडी तालुक्यात आहेत. त्याच्यामुळे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी निदान जे जनमित्र म्हणून कार्यरत आहेत ते महावितरणचेच वायरमन आहेत, त्यांच्याकडनं थोडंसं काहीतरी शिकावं. अन्यथा जी जनता आज शांत आहे, गप्प आहे, याचा गैरफायदा घेऊ नये, जनतेचा उद्रेक होऊ देऊ नये, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. दरम्यान याबाबत आमचे प्रतिनिधी गेले असता कार्यालय बंद असल्याचं दिसून आलं. उपकार्यकारी अभियंता आणि सहाय्यक कार्यकारी अभियंता कार्यालयात अनुपस्थित होते. जिथं सामाजिक कार्यकर्ते, माजी आमदार, लोकप्रतिनिधी यांच्याबाबत महावितरणचे अधिकारी एवढे तत्पर आहेत, तिथं गोरगरीब सामान्य जनतेला हे अधिकारी काय न्याय देत असतील हा एक प्रश्न अनुत्तरित आहे. अशा अधिकाऱ्यांना सरकार का पोसतंय आणि का पाठीशी घालतंय ते समजत नाहीये. आज ओटवण्याचा हसता खेळता विनय गेला, त्याच्या कुटुंबियांना तो नाही झाला. उद्या या बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे ही परिस्थिती आणखीन कोणत्या कुटुंबावर येऊ नये एवढंच. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.